नमस्कार मित्रांनो, टेक ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण ई लर्निंगसाठी एक खूप महत्त्वाची लिंक आलेली आहे ती बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला eduwooper.in या लिंकवरती क्लिक करावं लागेल, जी निळ्या अक्षरामध्ये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर थोडं आपण ब्राउझरवरती जाणार. ब्राउझरवरती थोडं सर्च होणार. सर्च झाल्यानंतर वोप्पा नावाची जी लिंक आहे ती आता ओपन झालेली आहे. यासाठी आपल्याला इयत्ता निवडायची आहे. मी इयत्ता 6वी निवडतो. त्यानंतर विषय निवडायचा आहे. मी विषय निवडतो आहे मराठी. त्यानंतर जो आपल्याला हा पाठ हवा आहे तो निवडायचा आहे. मी पहिलाच पाठ निवडतो आहे. यानंतर थोडं सर्च झाल्यानंतर पहिला पाठ आपल्या इथं आलेला आहे, बलसागर भारत हो. यामध्ये आपल्याला याचा डायरेक्ट व्हिडिओ पाहायला मिळतो आहे. खूप सारी माहितीसुद्धा इथे मिळते. आपण डायरेक्ट व्हिडिओवरती जाऊया. तर आपण आता आलो आहे त्या व्हिडिओवरती, बलसागर भारत हो. इथं डायरेक्ट आपल्याला यूट्यूब लिंक मिळते. त्यासाठी आपण डायरेक्ट याच्यावरती टॅप करायचं आहे की व्हिडिओ चालू होईल. आणि इथं आता हा व्हिडिओ चालू झालेला आहे. अशा प्रकारे आपण मुलांना हे लिंक पाठवून ही लिंक विद्यार्थ्यांना वापरणे सोपे आहे आणि त्यामुळे व्हिडिओ शोधण्यास वेळ लागणार नाही आणि मुलांना हवा तो व्हिडिओ ते शोधू शकतात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.